मुलुंडचा गड भाजपचे खासदार किरीट सोमय्या यांनी राखलाय. किरीट सोमय्या यांचे पुत्र नील सोमय्या यांचा विजय झालाय. शिवाय भाजपने सर्व जागांवरती विजय मिळवला. या विजयानंतर नील सोमय्या यांच्याशी बातचीत केली आहे. मुलुंडच्या वॉर्ड क्रमांक 108 मधून भाजपाचे नील सोमय्या आहेत, ते त्यांची निवड झालेली आहे. आपल्यासोबत नील सोमय्या आहेत. नील, सर्वात आधी तुझं अभिनंदन. सगळ्यात पहिली प्रतिक्रिया नेमकी तुझी काय असणार आहे? हा विजय पारदर्शकतेचा विजय आहे. भारतीय जनता पक्ष आणि महायुती हा ह्याचा विजय आहे. हा विजय देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, आशिष शेलार, किरीट सोमय्या आणि मनोज कोटक हा विजय ह्यांचा विजय आहे. आणि मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपल्या माध्यमातून बाकीचे जे उमेदवार होते ज्यांना कदाचित यश नाही मिळालं, मी त्यांना अपील करतो की आपल्या मनात ज्या ज्या विकासाच्या कल्पना असतील त्या तुम्ही आमच्याकडे आणा, आम्ही निश्चितपणे पूर्ण करू. पालिकेमध्ये तुम्ही प्रतिनिधित्व करणार आहात. किरीटजींसारखे भ्रष्टाचाराचे आरोप असतील किंवा अनेक घोटाळे असतील पालिकेतले, ते तुम्ही उघड करणार किंवा तुमची कामाची दिशा वेगळी असेल, काय सांगाल? भ्रष्टाचार विरोधातच्या लढाईमध्ये मी एक सैनिक नक्कीच असेन, पण विकासाची जी कामं असतील त्यात मी जास्त पुढाकार घेईन. नक्कीच भ्रष्टाचाराची जी हे असतील जे उपाय असतील ते नक्कीच उघड करतील, परंतु विकासाचे कामं ते करणारच असं त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मयूर राणे, अमोल पेडणेकर, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.